ताजा बातम्यांसाठी महान करियरला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। ओबीसी समाजाला हक्क मिळेपर्यंत स्वस्थ बसणार नाही। ओबीसी आरक्षणासंदर्भात विजय वडेट्टीवार यांची सांगलीत पत्रकार परिषद। देशातील ओबीसी समाजाची सद्यस्थितीत बिकट अवस्था आहे। त्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी नोकरी तसेच राजकारणासाठी आरक्षण मिळणं महत्त्वाचं आहे। त्यामुळे ओबीसी आरक्षणासाठी लढाई सुरू केली आहे। ही लढाई देशभर घेऊन जाणार असल्याचे प्रतिपादन ओबीसी नेते आणि राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार यांनी सांगलीत शनिवारी केलं। घटनेने दिलेला हक्क मिळेपर्यंत स्वस्थ बसणार नसून ओबीसींनी एक संघ व्हावे असं आवाहन त्यांनी केलं। आणि 50% जी सिलिंग आहे ती उठवावी, म्हणजे अनेक राज्यातील मोठ्या समाजाच्या काही गरीब समाजाच्या मागण्या आहेत। उदाहरण मराठा समाजामध्ये अनेक गरीब मुलं आहेत, त्यांचीसुद्धा मागणी ती पूर्ण होईल, त्यांनासुद्धा ते मिळेल। पण आता 370-72 जाती असलेल्या समाजातून ओबीसी समाजांना समाजराजांनी सांगितलं की आम्हाला त्यांच्या ह्याच्यातून नको आहे, आम्हाला स्वतंत्र द्या। अनेकांनी तीच भूमिका मांडलेली आहे। आमचे अशोकराव चव्हाण साहेबांनीसुद्धा काल हाऊसमध्ये बोलताना अधिवेशनामध्ये तीच भूमिका मांडली। आता यामध्ये एकूण घोळ जो होतो आहे की आमची भूमिका ओबीसी समाजातील नेता म्हणून, कार्यकर्ता म्हणून, जनता म्हणून हीच आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे। ती भूमिका कोणाचीही त्यामध्ये विरोध नाही, परंतु हे मिळवत असताना मात्र ओबीसीवर अन्याय नको, स्वाभाविक आहे। कारण ज्यावेळेस पंजाबराव देशमुख साहेबांनी मराठा समाजातील अनेक लोकांना आवाहन केलं होतं की कुणबी म्हणून तुम्ही ओबीसीमध्ये या, त्यावेळेस आमच्या विदर्भातले आमचे लोक शहाणी होती, सगळे कुणबी होऊन जा, त्यांनी ओबीसीचा हक्क मिळवला। आज कोणीच तिकडे मराठा नाही, त्याचवेळेस हा विषय संपला असता। आणि आजही काय तो विषय संपल्याला अडचण नाही, पण थोडी 10-15% तरी मर्यादा केंद्र सरकारने वाढवून दिली तर हा प्रश्न सहज सुटेल। मराठवाड्यापर्यंत, नांदेडपर्यंत, हिंगोली, परभणी, लातूर, जालना इथपर्यंत सगळी लोक त्या ठिकाणी कुणबी समाज मराठा झाले। इथले कोकणामधले कुणबी समाज मोठ्या प्रमाणात आमच्याकडे ओबीसीमध्ये आहे। मला वाटतं की या 4-5 जिल्ह्यातला 5-6 जिल्ह्यातला विषय आहे जो आहे तो आक्रोश, त्यामध्ये नक्की मार्ग निघायला पाहिजेत। आणि आम्ही सर्वांनी मिळून केंद्र सरकारलाही विनंती केली पाहिजेत। तामिळनाडूमध्ये 80% वर आरक्षण गेलं आहे, तिकडे कोण विचारत नाही। आणि आम्ही गेलो की आम्हाला लगेच वेगळ्या पद्धतीनं वागवलं जातं, ते आरोप आम्ही करणार नाही कोणावर, कारण संविधानिक संस्थावर आरोप आम्हाला करता येत नाही। पण ते दिसतं आहे, आम्ही पचवतो आहोत, सगळे बघतो आहोत, ह्या सगळ्या भूमिकेतून आम्ही जातो आहे। ओके, रोल। आज मी ओबीसी विजयंती बहुजन परिषदेच्या मेळाव्याला इथे आलो होतो आणि सांगलीच्या ऐतिहासिक अशा ठिकाणी हा मेळावा ओबीसीचा संपन्न झाला। या देशातील 52% ओबीसीच्या आरक्षणापासून तर जातनिहाय जनगणनेपर्यंत आणि गेल्या अनेक वर्षापासून विविध जातीमध्ये जवळपास 370 जाती या महाराष्ट्रात ओबीसी समाजाच्या आहेत, यांचा वापर अनेकांनी देव धर्म यामध्ये गुंतवणूक त्यांच्या विकासाकडे डोळेझाक केलेली आहे। आणि म्हणून त्यांच्या हक्काची जाणीव निर्माण करून देणं, त्यांच्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेनुसार संविधानिक अधिकार त्यांचे त्यांना मिळवून देणं हा पहिला आमचा एजेंडा असणार आहे। खरं तर या संघटनेची स्थापना झाल्यानंतर पहिला मेळावा आज सांगलीमध्ये झालेला आणि आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी स्पष्टपणे मांडलेली आहे। राजकीय आरक्षण हे ओबीसीचं टिकलंच पाहिजे, त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत, अनेक जण प्रयत्न करत आहे। न्यायालयीन लढाईच्या तिऱ्यामध्ये आत्तापर्यंत आम्ही अडकलो होतो, पण अजूनही काही त्यातून सुटका झालेली नाही। आता जयंत पाटिया नावाच्या माजी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आणि पुढच्या 3 महिन्यामध्ये त्यांना इम्पेरिकल डेटा आम्ही देण्याची विनंती केलेली आहे आणि मला वाटतं की ते अपेक्षित आहे, लवकरात लवकर होईल। त्यानंतर पुन्हा सुप्रीम कोर्टात जाऊ, आम्ही काही कायद्यामध्ये दुरुस्ती करून नवीन एकमताने निर्णय घेतला आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भात जसं विधानसभा आणि लोकसभेमध्ये डिलिमिटेशनचे अधिकार हे त्या
राज्याकडे अनेक ठिकाणी आपल्या त्याकडे केंद्र सरकारकडे असतात, तसंच स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये ते अधिकार राज्य सरकारकडे असावेत. 94च्या पूर्वी ते होतेच, पण त्यानंतर आम्ही राज्य निवडणूक आयोगाकडे दिले होते, ते आता आम्ही विड्रॉ करून स्वतःकडे राज्य सरकारने घेतलं आहे. आणि म्हणून नव्याने वार्डाची पुनर्रचना करणं, सीमा ठरवणं आणि लोकसंख्येनुसार आरक्षण 50% आत, या सगळ्या गोष्टीचा त्यामध्ये समावेश आहे. मला त्यामुळे पुढचे 6 महिने यासाठी कालावधी लागणार आहे. आणि राज्य निवडणूक आयोगाने सुद्धा ज्या ओव्हरड्यू झालेल्या संस्था आहेत त्या संस्थेच्या संदर्भात स्पष्टपणे त्यांनी सुद्धा सांगितलं आहे की ते आम्ही रद्द केलेलं आहे. नव्यानं आता या सगळ्या गोष्टी सुरू होणार आहे. यासाठी साधारणतः 6 महिन्याचा कालावधी लागतो. 6 महिने किमान 6 महिन्याच्या वर थांबवता येत नाही. आणि त्या पिरियडमध्ये हे सुद्धा काम आणि आयोगांचं काम आणि माननीय सर्वोच्च न्यायालयापुढे जाण्याचं काम, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करणार आहोत. पण आजचा मेळावा हा ओबीसी बांधवांना एकत्र आणून यामध्ये जे त्यांचे संवैधानिक हक्क आहेत ते मिळवून देण्यासाठी चा हक्काचा मेळावा होता.